हॅलो फ्रेंड्स, या व्हिडिओमधून मी एक छोटीशी अनाउन्समेंट करणार आहे. गायडन्स ग्रुपचा जो MPSCचा जो कॉम्प्रिहेन्सिव्ह प्रोग्राम आहे, त्या कॉम्प्रिहेन्सिव्ह प्रोग्रामच्या अंतर्गत आपण न्यू मॉड्यूलनी आपण नेहमी न्यू बॅच आपली चालू करत असतो. तशीच आणि त्याच पद्धतीने आपण 8 फेब्रुवारी रोजी जॉग्राफी या मॉड्यूलनी आपण नवीन बॅच चालू करतोय. ही बॅच हा MPSC कॉम्प्रिहेन्सिव्ह प्रोग्रामचाच एक पार्ट आहे. त्याच्यामुळे जी मुलं MPSC कॉम्प्रिहेन्सिव्ह प्रोग्रामचा पार्ट असतील त्यांच्या त्या 12 ते 15 मॉड्यूल मधला हा एक मॉड्यूल असेल. प्लस ज्या मुलांना ह्या मॉड्यूल पासून या MPSC कॉम्प्रिहेन्सिव्ह प्रोग्रामला जॉईन व्हायचं असेल ते सुद्धा फ्रेश या कॉम्प्रिहेन्सिव्ह प्रोग्रामला जॉईन होऊ शकतात. कारण आपल्या ह्या MPSC कॉम्प्रिहेन्सिव्ह प्रोग्राममध्ये न्यू बॅच स्टार्ट विथ द न्यू मॉड्यूल या सूत्राने आपण चालत असतो. त्याच्यामुळे कुठलाही मुलगा कुठल्याही मॉड्यूलला जरी जॉईन झाला तरी सुद्धा या कॉम्प्रिहेन्सिव्ह प्रोग्रामचा जो 15 महिन्याचा शेड्यूल आहे तो त्याला पूर्ण करता येतो आणि त्याचा फायदा त्याला कॉम्प्रिहेन्सिव्ह असल्यामुळे MPSCच्या कुठल्याही परीक्षेमध्ये त्याचा फायदा त्याला घेता येऊ शकतो. इवन बऱ्यापैकीच MPSC या आयोग जेवढे काही परीक्षा घेतात त्याचे ते सिलेबस आपण कव्हर करत असतो. हा मॉड्यूल जॉग्राफीचा असणार आहे जो 8 फेब्रुवारीला चालू होणार आहे. नुकताच 4 जानेवारीला हिस्ट्रीच्या मॉड्यूलने नवीन बॅच चालू झाली, तर 8 फेब्रुवारीला जॉग्राफीच्या मॉड्यूलने ही बॅच चालू होणार आहे. या मॉड्यूलमध्ये आपण काय करणार आहोत तर फंडामेंटल्स ऑफ जॉग्राफी, इंडियन जॉग्राफी आणि जॉग्राफी ऑफ महाराष्ट्र, राज्यसेवेच्या दृष्टिकोनातून, क्लास 2च्या दृष्टिकोनातून, क्लास 3च्या दृष्टिकोनातून आणि इतर परीक्षांच्या दृष्टिकोनातून सुद्धा हे जे 3 जॉग्राफीचे अँगल आहेत हे 3 महत्त्वपूर्ण असतात. या 3 ह्याच्यावरती तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न दिसून येत असतात. त्यामुळे हे 3 पोर्शन कव्हर करणं, याचे 3 मधले जे महत्त्वाचे टॉपिक्स आहेत ॲज पर द ॲनालिसिस ते कव्हर करणं हा या जॉग्राफी मॉड्यूलचा महत्त्वाचा ऑब्जेक्टिव्ह आहे. साधारणपणे 30 पेक्षा जास्त सेशन्स होतील आणि त्या सेशनमधून या 30 पेक्षा जास्त सेशन्समधून आपण हे मॉड्यूल कंप्लीट करणार आहोत. हे मॉड्यूल लाईव्ह असेल प्लस रेकॉर्डेड सुद्धा असेल. याचं कारण असं आहे की ज्यावेळेला आपण ऑनलाईन लेक्चर्स अटेंड करतो, ऑनलाईन लेक्चरच्या संदर्भात सांगायचं झालं तर तुम्हाला एक बेनिफिट त्याचा सांगतो. एक म्हणजे गायडन्स ग्रुपची टीम ज्या पद्धतीने ऑनलाईनला शिकवत असते त्यातून तो इंटरॅक्टिव्ह सेशन असतो. तुम्ही गायडन्स ग्रुपच्या डेमो लेक्चर्स तुम्ही बसू शकता जेणेकरून तुम्हाला एक कॉन्फिडन्स येईल आणि तुम्ही कम्फर्टेबल आहेत की नाही हे सुद्धा तुम्हाला कळेल. पण हे लाईव्ह लेक्चरचा एक फायदा असा असतो की इंटरॅक्टिव्ह सेशन्स होतात कारण त्याच पद्धतीने आपण प्लॅटफॉर्म डिझाईन केलेला आहे. सेकंड गोष्ट अशी आहे की जेव्हा तुम्ही लेक्चर्स बघता त्याच्यानंतर तुम्हाला जो लॉगिन आयडी दिला जातो त्याच लॉगिन आयडी मध्ये तुमचे हे लेक्चर रेकॉर्ड होतात. याचा अर्थ तुम्हाला जर तो लेक्चर रिपीट पाहायचा असेल आज न उद्या तरी सुद्धा तुम्ही तुमच्या लॉगिन आयडीचा वापर करून तो लेक्चर रेकॉर्ड बघू शकता. प्लस एखादा लेक्चर जर तुमचा मिस झाला तर तो मिस होत नाही का, कारण तो लेक्चर तिथे तुमचा रेकॉर्डेड राहिलेला असतो. तर याचा हा फायदा आहे, हा तुम्हाला कधीही ऑफलाईन लेक्चर्समध्ये मिळत नसतो. तो पूर्णपणे घ्या. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा असतो की ही जे काही लाईव्ह सेशन्स आणि रेकॉर्डेड सेशन असतात ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉपरली इंटरॅक्शन्स करता येतं. तुम्हाला कुठेही फक्त मेसेज टाईप करून त्याचे रिप्लाय बघण्याची म्हणजे रिप्लाय येईल तेव्हा तुम्हाला उत्तर मिळेल असं नसतं. तुम्ही तुमचा स्पीकर चालू करून तुम्ही प्रश्न विचारू शकता. त्याच्यानंतर फक्त लेक्चर पुरती नाही, ते लेक्चर झाल्यानंतर सुद्धा जेव्हा तुम्ही स्वतःहून सेल्फ स्टडी करत असाल त्यावेळेला जरी तुम्ही अडलं तरी सुद्धा तुम्ही सरांना फोन करून तुम्ही इंटरॅक्टिव्ह किंवा तुमचे डाऊट्स तुम्ही तुमचे विचारू शकता. कधी जमलं तर तुम्ही प्रत्यक्ष भेटून सुद्धा तुमचे डाऊट्स सॉल्व्ह करू शकता. तर हा अशा पद्धतीने हा कॉम्प्रिहेन्सिव्ह प्रोग्राम आहे आपला. जॉग्राफी मॉड्यूलनी 8 फेब्रुवारीला आपण चालू करणार आहोत. ज्या मुलांना फक्त जॉग्राफीचं मॉड्यूल सेशन अटेंड करायचं असेल ते फक्त जॉग्राफी मॉड्यूलला सुद्धा अटेंड करू शकतात आणि लाईव्ह प्लस रेकॉर्डेड हे लेक्चर्स तर आहेतच. ॲज वेल ॲज हाचं जे टायमिंग आहे हे लक्षात ठेवा, 9:30 PM असतं. ते म्हणजे रोज लेक्चर असतात 9:30 PM ला. आता 9:30 PM हा टायमिंग आपण घेतलाय कारण तुम्ही तुमच्या ज्या दिवसभराच्या जबाबदाऱ्या आहेत, तुमचं ऑफिस असेल, तुमचं कॉलेज असेल, तुमचा सेल्फ स्टडी असेल आणि काही लोक जे घर सांभाळतात त्यांचं ते जबाबदारी असतील, हे पकडून व्यवस्थित जेवण खावण करून ते व्यवस्थित हे 9:30चं लेक्चर अटेंड करतात. त्याच्यामुळे कुठेही कुठल्याही जबाबदारीला बगल न देता ते MPSCचा अभ्यास चांगल्या पद्धतीने करू शकतात. आणि ज्या वेळेला तुम्ही हे लेक्चर्स तुम्ही अटेंड करता
आणि जर एखादं लेक्चर मिस झालं तरी सुद्धा तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर्स तुमच्याकडे असतात. सो अशा पद्धतीने हा कॉम्प्रिहेन्सिव्ह प्रोग्राम आणि त्याच्या अंतर्गत हे जिओग्राफी मॉड्यूल जे चालू करणार आहोत आपण 8 फेब्रुवारी तारखेला, ठीक आहे. त्याच्यामध्ये आपण फंडामेंटल जिओग्राफी, इंडियन जिओग्राफी आणि जिओग्राफी ऑफ महाराष्ट्र हे सेशन्स करणार आहोत. 30 पेक्षा जास्त सेशन आहेत आणि सेशन संपल्यानंतर तुमची ही जी आपण जी टेस्ट घेतो ते आहेतच त्यामध्ये. सो आय होप तुम्हाला ह्याचे जे पूर्ण वर्षाचं जे शेड्यूल असेल हे शेड्यूल ह्याच व्हिडिओच्या खाली लिंकमध्ये दिलेलं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिले ते बघा. एक लिंक तिथे मी MPSC कॉम्प्रिहेन्सिव्ह प्रोग्राम बद्दल लिंक तिथे दिली आहे, तो सुद्धा एक 5 मिनिटाचा व्हिडिओ बघून घ्या म्हणजे तुम्हाला ह्याची सुद्धा एक इन्फॉर्मेशन व्यवस्थित मिळेल. या MPSCच्या संदर्भामध्ये आपण प्रत्येक वेळेला प्रत्येक मुलाची काउन्सिलिंग सेशन करतो, मग त्यांना डेमो लेक्चर्सला आपण इन्व्हाइट करतो आणि त्याच्यानंतरच त्याची पुढची प्रोसेस होते. कारण काउन्सिलिंग सेशनचं महत्त्व खूप जास्त असतं, जिथे मुलाची मेंटल प्रिपरेशन केली जाते आणि MPSC संदर्भातल्या सगळ्या खऱ्या गोष्टी सांगितल्या जातात आणि त्याच्यानंतरच मुलगा डिसिजन घेऊन तो त्याच्या मार्गाला लागतो, अभ्यासाला सुरुवात करतो. तर ह्या मॉड्यूल सुरुवात होण्याच्या अगोदर तुम्ही काउन्सिलिंग सेशनसाठी गायडन्स ग्रुपच्या टीमला कॉल करू शकता. खाली नंबर दिलेला आहे. तुम्ही वेबसाईटवरती गेला तर तुमचा फॉर्म तुम्ही फिलअप करू शकता, म्हणजे गायडन्स ग्रुपची टीम तुम्हाला कॉल करेल. तुमचे काउन्सिलिंग सेशन तुम्हाला जो टायमिंग असेल त्यावेळेला तुमची काउन्सिलिंग होईल आणि मग पुढे डेमो लेक्चर्स आणि मग पुढची प्रोसेस. सो प्लीज तुम्ही काही वेळ न दडवता तुम्ही काउन्सिलिंगला तरी या. काउन्सिलिंगचे कुठलेही चार्जेस गायडन्स ग्रुप घेत नाही. सो आय होप तारीख लक्षात ठेवा, 8 फेब्रुवारी जिओग्राफी मॉड्यूल. थँक्यू सो मच.